नमस्कार, मी तुषार आणि मी किमया. स्वागत आहे तुमचं आमच्या किंतुष लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग आहे हैदराबाद स्पेशल रामोजी फिल्म सिटी. रामोजी फिल्म सिटीच्या तिकीटसाठी तिकडे ऑन द स्पॉट तिकीट घेण्याची सुद्धा सोय अवेलेबल आहे आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यांचे 2 पॅकेजेस अवेलेबल आहेत, एक रामोजी स्टुडिओ टूर आणि एक रामोजी स्टार एक्सपिरियन्स. तर स्टार एक्सपिरियन्समध्ये काही ॲडिशनल फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, जसं की प्रीमियम लाऊंज, आतमध्ये फिरायला AC बस. आम्ही स्टुडिओ टूर बुक केली होती आणि ती बेस्ट बस नावाच्या साईटवरून बुक केली होती, कारण एंट्री तिकीट सोबतच त्याने पिकअप आणि ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी दिली होती. आणि तसंच त्यांनी स्टुडिओ टूरमध्येच विथ लंचचा पण ऑप्शन दिला, ज्याच्यामध्ये व्हेज बफे लंच इन्क्लुडेड होता. सो बेस्ट बसची पण लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आम्ही विथ लंचवाला ऑप्शन सिलेक्ट केला होता. त्यासाठी त्यांनी दिलसे रेस्टॉरंटमध्ये आम्हाला बुफे लंचचा ऑप्शन दिला होता. ते रेस्टॉरंट टूरच्या अगदी सुरुवातीलाच आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की कदाचित विदाऊट लंचचा ऑप्शन घेतला असता तर बेटर झालं असतं. टूर चालू असताना मध्ये मध्ये पण काही रेस्टॉरंट्स आहेत, तर मग जर आम्ही विदाऊट लंच ऑप्शन घेतला असता तर आम्हाला त्या रेस्टॉरंट्सपैकी कुठेतरी मध्ये जेवता आलं असतं, म्हणजे सगळं व्यवस्थित बघण्यासाठी प्रॉपर वेळ देता आला असता. चला तर मग आता बघूया फिल्म सिटी टूर. हे आहे रामोजी फिल्म सिटीचं तिकीट काउंटर. इथे बाहेरच एक रेस्टॉरंट आहे जिथे ब्रेकफास्ट करता येऊ शकतो. बेस्ट बसने आम्हाला 8:45 वाजता इथे सोडलं. सो बाहेर ब्रेकफास्ट करून साधारण 9:30 वाजेपर्यंत आतमध्ये एंट्री करता येऊ शकते. तर आता आपण रामोजी फिल्म सिटीमध्ये आलेलो आहोत आणि आपण तिकीट दाखवून सिक्युरिटी चेक करून आतमध्ये आलेलो आणि असा एक मॅप मिळालाय. तर त्या मॅपप्रमाणे आपण फिरूया आणि आतमध्ये फिरण्यासाठी बस अवेलेबल आहे. तर आता आपण त्या बसमध्ये जाऊन बसूयात. आता इथे आपण ओपनिंग सेरेमनीसाठी आलेलो आहोत. Good morning, ladies and gentlemen. Welcome to Ramoji Film City, the world's largest enchanting, enthralling, and spellbinding film city. Watch the dream world turn into reality as we usher you into the magic of a heady and engulfing surprise. Witness the opening of the fort. आतमध्ये साईट सीइंगसाठी अशी लाल रंगाची बस असते. तर चला आता साईट सीइंगसाठी सुरुवात करूया. Welcome to Ramoji Film Studio sightseeing. Now we'll see some gardens, movie set. आपल्याला इकडे फॉरेनच्या साईडमध्ये सोडलेलं आहे. तर फॉरेनचा साईड बघूयात, मग एअरपोर्ट बघायचं आहे आणि मग एअरपोर्टच्या इकडनं आपल्याला पुन्हा बस मिळणार आहे. हे इकडे मेडिकल सायन्सचं इन्स्टिट्यूट आहे.
आणि मजेची गोष्ट अशी आहे की हीच बिल्डिंग ही एका बिल्डिंगच्या बॅकसाईड आहे जिथे आता आपण जाणार आहोत. आणि ह्या बिल्डिंगच्या फ्रंट साईडला ॲक्च्युली एअरपोर्ट आहे. सो ही मल्टीपर्पज बिल्डिंग आहे जी एका साईडने इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स आहे आणि एका साईडने ती एअरपोर्ट आहे. ही या बिल्डिंगची दुसरी बाजू आहे जिथे एअरपोर्टचा सेट लावलेला आहे. ज्या शहरातलं किंवा देशातलं एअरपोर्ट दाखवायचं असेल तसे इथले बोट बदलून शूटिंग केले जातं. हे आहे डिपार्चर गेट. तसंच इथेच बोट बदलून अरायवल गेटचंही शूटिंग करता येऊ शकतं. हा वेटिंग हॉल आहे. पण आपली फ्लाईट ऑलरेडी रेडी आहे. सो आता आपण बोर्डिंग गेटकडे जाऊयात. आणि हा विमानाच्या आतला भाग आहे. सो विमानाच्या आतलं शूट करायचं असेल तर इथे सेट रेडी आहे. आता आपण महाभारत सेट बघायला चाललो आहे. हा दरबारचा एकदम सुंदर सेट बनवला आहे. ते पहारेकरी आहेत आणि हा मुख्य दरबार आहे. दरबारात दरबारी बसलेले आहेत. मधोमध श्रीकृष्णाला बसवलेलं आहे. आता आपण ट्रेन स्टेशनच्या सेटवर पोहोचलेलो आहोत. इथे हैदराबाद स्टेशनचा बोर्ड लावलेला आहे. तसंच प्लॅटफॉर्मला एक ट्रेनसुद्धा उभी आहे आणि पूर्ण प्लॅटफॉर्मचा सेट इथे उभा केलेला आहे. ही समोर बिल्डिंग दिसते तिथे तिकीट विंडो, वेटिंग एरिया, स्टेशन मास्टरचं ऑफिस असं सगळं सेटअप केलेलं आहे. रेल्वे स्टेशनच्या सेटवरून आपल्याला बाहुबली सेटसाठी बस मिळते आणि आता आपली बस त्यांच्या साम्राज्यात पोहोचलेली आहे. सेटच्या सुरुवातीलाच त्यांनी इथे असं बाहुबली सेटचं पूर्ण मिनिएचर मॉडेल बनवून ठेवलेलं आहे. हे बाहुबली सेटचं एंट्री गेट आहे. आणि आता आपण प्रवेश करूयात माहिष्मती साम्राज्यामध्ये. बाहुबलीचा सेट पाहून झाल्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे इको टूर. तर या इको टूरची सुरुवात एका बटरफ्लाय पार्कने होते. या पार्कमध्ये खूप सुंदर सुंदर फुलपाखरं मुक्तपणे उडताना पाहायला मिळतात. हे आहे विंग्स बर्ड पार्क. तर चला आता बर्ड पार्कमधले पक्षी बघूयात. या आहेत कृपाळू केव्ज. इथे केव्जमध्ये आतमध्ये अंधार असल्यामुळे काही शूट करता आलं नाही. साईट सीइंगचा शेवटचा पॉईंट म्हणजे काही गार्डन्स आहेत. हे जे समोर दिसतंय ते सन गार्डन आहे. तर ही गार्डन्स बघून आपण टूर संपवणार आहोत आणि मग लंच करायला जाणार आहोत. लंच नंतर आपण आलेलो आहोत रामोजी मूव्ही मॅजिकमध्ये. इथे 3 मेन अट्रॅक्शन्स आहेत. फिल्मी दुनिया ही एक मॅजिकल मूव्ही वर्ल्डची राईड आहे. ॲक्शन थिएटर मध्ये मूव्ही मेकिंग एक्सपिरियन्स दिला जातो. आणि स्पेस यात्रा जी एक 4D एक्सपिरियन्स आहे व्हर्च्युअल सायफाय ॲडव्हेंचरचा. रामोजी फिल्म सिटीच्या एक्सपिरियन्सची सुरुवात जशी ओपनिंग सेरेमनीने होते तसंच संध्याकाळी क्लोजिंग सेरेमनी असते ज्यामध्ये वेगवेगळे परफॉर्मन्सेस असतात. हा आमचा रामोजी फिल्म सिटीचा एक्सपिरियन्स तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि अशाच आणखीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. थँक्यू.